तुमच्या गावातून निवडून आल्यानं किती मताधिक्य आहे? माझं नाव अनंत शिव असोलकर उर्फ बाबू असोलकर. मी गावागावातून उभं राहिलेलो. 20 मतांनी निवडून आलेलो. पॅनल आणि पक्ष कुठचा आहे? शिवसेना, उद्धव शिवसेना. किती सदस्य निवडून आले तुमचे? आमचे सदस्य 3 निवडून आले आणि मी एक सरपंच. मताधिक्य किती आहे? मताधिक्य आमचं होतं 870. 2 नंबरला कोण आहे तुमच्या सदस्य? 2 नंबरला कोण राहिले? सदस्य भाजप. काय प्रतिक्रिया आहे या विजयानंतर तुमची? गावाचा विकास हेच आमचं ध्येय आहे. गावाचा विकास करणे हे आमचं ध्येय आहे. शिंदे गटाचा उमेदवार तुमच्या जिल्ह्यात काय परिणाम झाला? शिंदे गटाने तळ ठोकला होता. सरपंचपदासाठी उमेदवार होता ना? त्यांचं काहीच चाललं नाही. किती मतं पडली त्यांना? 70च्या आतच पडली. 100. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.